अनेक युगांपासून मानव हा निसर्गात असणाऱ्या नियमांना शोधण्यासाठी यत्न करत आला आहे. विज्ञानातील नियम हे प्रयोगांवर अथवा सिद्धांतावर आधारलेले असतात आणि ते प्रयोगांवरच पडताळून पाहिले जातात. याच तत्त्वाला धरून क्लासिकल फिजिक्स शास्त्रीय भौतिकी विज्ञान चालते. 20व्या शतकात भौतिकीशास्त्रातील मूलभूत संकल्पनांना धक्का देणारा एक नवीन शोध पुंज भौतिकीशास्त्र क्वांटम फिजिक्स उदयास आला, ज्याचे परिणाम हे इतके क्रांतिकारक होते की सर्व विज्ञान जगत अचंबित झाले. काय आहे हा शोध तथा हा शोध लावणारा तो युगप्रवर्तक विज्ञानयात्री कोण आहे, त्याबद्दल आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझे चॅनल विज्ञानयात्रीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व सोबतचा बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज आपणास प्रथम पाहायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, 19व्या शतकाच्या अखेरीस भौतिकशास्त्रज्ञांना कोड्यात पाडणारा प्रश्न म्हणजे कोणतीही वस्तू जेव्हा तापते तेव्हा तिच्यापासून प्रकाश व ऊर्जा उत्सर्जन कसे होते, विशेषतः काळ्या वस्तूंपासून होणारे उत्सर्जन. त्याआधी 1879 मध्ये जोसेफ स्टीफन या ऑस्ट्रियन शास्त्रज्ञाने सिद्ध केले की उत्सर्जन हे फक्त तापमानावर अवलंबून असते. त्या काळी वैज्ञानिकांना हे ज्ञात होते की वस्तूचे तापमान जसजसे वाढते तसतसे प्रकाशाच्या लघुतरंगाचे उत्सर्जन जास्त होते. हे गृहीतक सूक्ष्म निरीक्षणात चुकीचे ठरते. उदाहरणार्थ, पोलाद स्टील तापवले असता प्रथम ते इन्फ्रारेड प्रकाश उत्सर्जित करते, नंतर त्याचा रंग लालसर, लाल भडक, नारंगी, पिवळट पांढरा व शेवटी बाष्पीभवन टाळल्यास निळसर पांढरा होतो. तांबडी छटा दीर्घ तरंग लांबीची असते तथा निळसर पांढरी छटा लघु तरंग लांबीची असते. एक वेळ अशी येण्यास हवी की पोलाद स्टील हे अतिनील किरण उत्सर्जित करून मानवी डोळ्यास न दिसणारे असे अदृश्य बनावे, परंतु प्रयोगांद्वारे असे होताना दिसत नाही. वैज्ञानिकांना ह्या गोष्टीचे उत्तर भेटणे अशक्य झाले होते. तथा उत्सर्जनातून निर्माण होणारी ऊर्जा ही रंगपटलावरील स्पेक्ट्रमवरील तांबड्या छटेच्या टोकापासून ते जांभळ्या छटेच्या टोकापर्यंत किती व काय प्रमाणात वितरित होते याचे सूत्र त्यांना मिळत नव्हते. हे सूत्र शोधण्याचे निर्णायक प्रयत्न हे एका विज्ञानयात्रीने केले. त्याने एक नवीन संकल्पना मांडली. त्याने असे मांडले की पावसाच्या पाण्याची संततधार बिंदुद्वय स्वरूपात जशी सतत कंटिन्युअस पडत असते, त्याप्रमाणे उत्सर्जन देखील छोट्या छोट्या एककांचे अथवा ऊर्जेच्या पुंजांचे बनलेले असते. त्या प्रत्येक पुंजाला त्याने पुंज क्वांटा असे संबोधले. मित्रांनो, त्या विज्ञानयात्रीचे नाव आहे मॅक्स कार्ल अर्न्स्ट लुडविग प्लँक. हे एक जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते. मॅक्स प्लँकचा जन्म 23 एप्रिल 1858 रोजी किल, जर्मनी येथे झाला. इसवी सन 1900 मध्ये मॅक्स प्लँकने पुंज सिद्धांत क्वांटम थेरी जगासमोर मांडली व सांगितले की उत्सर्जन हे सतत सारखे होत नसून ते छोट्या छोट्या पुंजांच्या स्वरूपात होत असते आणि उत्सर्जनाची पूर्ण ऊर्जा ही या पुंजाचे गुणक असते. हा गुणक एक स्थिरांक आहे जो h ने दर्शविला जातो. प्लँकचा नियम सांगतो की उत्सर्जनाची ऊर्जा ही स्थिरांक h आणि उत्सर्जनाची वारंवारिता फ्रिक्वेन्सी यांचा गुणाकार असते. E = h/nu. E and न्यू ह्या ज्ञात गोष्टी आहे, म्हणजे क्वांटमची ऊर्जा आणि
तरंगाची वारंवारिता आहेत. परंतु ह्या क्रांतिकारक शोधात एच स्थिरांकाची नवीन झालेली ओळख म्हणजे हा एक वैश्विक स्थिरांक ठरला, ज्याची किंमत ज्याचे मूल्य h = 6.626 × 10⁻³ ज्यूल्सन एवढी आहे. चे मूल्य हे अत्यल्प असल्याने उत्सर्जनाचे एकक देखील सूक्ष्म बनते. प्रकाश आपणास सलग असल्यासारखाच भासतो, परंतु तो ऊर्जेच्या असंख्य सूक्ष्म पुंजांचा बनलेला असतो. ह्या शोधासाठी 1918 मध्ये मॅक्स प्लँकला नोबेल पारितोषिक मिळाले. त्याच्या शोधाबद्दल एच ह्या स्थिरांकाला प्लँक्स कॉन्स्टंट, प्लँकचा स्थिरांक हे नाव देण्यात आले. या शोधामुळे अणुभौतिकी शास्त्र समजणे सोपे झाले. अणूंच्या मधील इलेक्ट्रॉनच्या कक्षा निश्चित करणे शक्य झाले. प्लँकच्या नियमाने काळ्या वस्तूंपासून होणाऱ्या उत्सर्जनाचा तिढा पण पूर्णपणे सोडवला गेला. प्लँकचा सिद्धांत हा आइन्स्टाईनच्या फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमुळे पुढे प्रयोगाने सिद्ध झाला. प्लँकचा मृत्यू 4 ऑक्टोबर 1947 रोजी त्याच्या वयाच्या 89व्या वर्षी झाला. अशा प्रकारे भौतिकशास्त्रात नवीन शास्त्र क्वांटम फिजिक्सची सुरुवात करणारे मॅक्स प्लँक यांना विज्ञान यात्रीकडून सादर सलाम. मित्रांनो, भारतीय रेल्वेबद्दल आपल्याला माहिती मराठीतून मिळवायची असेल तर मराठी रेल टेल ह्या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकतात. ह्या चॅनलची लिंक मी माझ्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.